त्या रात्री तो पूर्णपणे तुटला होता. ना पैसे, ना साथ, ना जगायची इच्छा. आणि अचानक रात्री 3 वाजता त्याला एक आवाज ऐकू आला. भिऊ नकोस बाळा, मी तुझ्या सोबत आहे. पुढे जे घडलं त्याने त्याचं पूर्ण आयुष्य बदललं. अक्षय नावाचा एक मुलगा, खूप साध्या कुटुंबातला, घरात सतत भांडणं, कामात अपयश. ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच साथ सोडली. हळूहळू तो आतून पूर्ण तुटत गेला. तो रोज देवासमोर बसायचा, पण त्याला वाटायचं, स्वामी, जर तुम्ही खरंच असाल तर माझं आयुष्य इतकं कठीण का आहे? त्या रात्री त्याच्या डोळ्यात फक्त अश्रू होते. रात्रीचे 3 वाजले होते. बाहेर जोराचा पाऊस, विजांचा कडकडाट, पूर्ण अंधार. अक्षय अचानक जागा झाला, कारण त्याला कुणीतरी हळू आवाजात बोलताना ऐकू आलं, उठ बाळा. तो घाबरला. घरात सगळे झोपलेले. मग हा आवाज कुणाचा? तो हळूच उठला आणि अचानक त्याच्या नजरेसमोर स्वामींचा फोटो हलताना दिसला. त्याच्या अंगावर काटा आला. त्याने भीतीने डोळे बंद केले आणि पुन्हा तोच आवाज, भिवू नकोस, उद्या घराबाहेर पडू नकोस. अक्षयला काहीच समजत नव्हतं. हे स्वप्न होतं की खरंच स्वामी बोलत होते? सकाळ झाली. त्याने हा प्रकार कुणालाच सांगितला नाही, पण त्याच्या मनात भीती होती. दुसऱ्या दिवशी त्याचा मित्र त्याला बाहेर बोलवत होता, पण त्याला रात्रीचा आवाज आठवत होता. त्याने जाणं टाळलं. थोड्याच वेळात त्याच्या मोबाईलवर फोन आला. त्याच्या मित्राचा अपघात झाला होता. हे ऐकताच अक्षयच्या हातापायांना थरकाप झाला. जर तो गेला असता तर कदाचित आज तो जिवंत नसता. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो धावतच स्वामींच्या फोटोसमोर गेला. तो रडत म्हणाला, स्वामी, मी तुम्हाला ओळखलंच नाही. तुम्ही खरंच माझ्या सोबत होता. त्या दिवसानंतर त्याचं आयुष्य बदलायला लागलं. त्याला समजलं, जेव्हा सगळे सोडून जातात तेव्हा स्वामी आपला हात कधीच सोडत नाहीत. कधी कधी आपल्याला वाटतं आपण पूर्णपणे एकटे आहोत, पण विश्वास ठेवा, स्वामी शांतपणे आपल्या सोबत असतात. फक्त त्यांचे संकेत ओळखायला शिका. जर तुम्हालाही स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ.